नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण सात लाईव्ह. बातमीपत्रात आपलं स्वागत. सुरुवात करूया हेडलाईन्सनं. लोटे औद्योगिक वसाहतीत भीषण आग, लाखोंचं नुकसान. शक्तीपीठ महामार्गाला डेगवे ग्रामस्थांचा तीव्र विरोध, जमीन मोजणी प्रक्रिया पाडली बंद. आणि झी सिने अवॉर्ड 2026 सिंधुदुर्गात. आता पाहूया सविस्तर बातम्या. नियोजित शक्तीपीठ महामार्गाबाबत सक्षम अधिकाऱ्याकडून जोपर्यंत अधिकृत आणि सविस्तर माहिती मिळत नाही तोपर्यंत मोजणी प्रक्रिया होऊ देणार नाही अशी भूमिका घेत डेगवे ग्रामस्थांनी महामार्गासाठी होणारी जमीन मोजणी प्रक्रिया बंद पाडली. तसंच शासनाच्या भूमिकेविषयी जोरदार नाराजी व्यक्त करत मोजणी प्रक्रियेला विरोध दर्शवला. डेगवे गावातील शेतकरी आणि ग्रामस्थांनी या महामार्गामुळे होणाऱ्या संभाव्य नुकसानीबद्दल गंभीर चिंता व्यक्त केली आहे. त्यांच्या म्हणण्यानुसार या महामार्गामुळे डेगवे परिसरातील बागायती जमिनींचं मोठं नुकसान होणार आहे. येथील सुपीक माती आणि वर्षभर उत्पन्न देणारी फळझाडे नष्ट होणार आहेत. केवळ आर्थिक नुकसानच नाही तर परिसरातील नैसर्गिक जलस्रोतही धोक्यात येणार आहेत. त्याचा गंभीर परिणाम भावी पिढ्यांना भोगावा लागणार असल्याचं ग्रामस्थांचं म्हणणं आहे. याच कारणामुळे डेगवेमधील शेतकरी आणि ग्रामस्थ या प्रस्तावित शक्तीपीठ महामार्गाला तीव्र विरोध करत आहेत. या महत्त्वपूर्ण बैठकीत डेगवेचे सरपंच राजन देसाई, उपसरपंच मंगेश देसाई, माजी उपसरपंच मधुकर देसाई, ग्रामपंचायत सदस्य विजय देसाई, माजी पंचायत समिती सभापती भगवान देसाई, राजेश देसाई, प्रशांत देसाई, महेश देसाई, उत्तम देसाई, विलास देसाई, सीताराम देसाई यांच्यासह अनेक प्रमुख ग्रामस्थ आणि शेतकरी उपस्थित होते. याशिवाय माजी उपसरपंच मधुकर देसाई, माजी सरपंच प्रवीण देसाई, नागेश दळवी आणि देवस्थान समितीचे मधुकर देसाई, भरत देसाई यांनी ग्रामस्थांच्या भूमिकेला पाठिंबा दर्शवला. गेले 4 दिवस जिल्ह्यात ठिकठिकाणी मान्सूनपूर्व अवकाळी पाऊस सुरू आहे. वेंगुर्ले तालुक्यातही आज पावसानं जोरदार हजेरी लावली. पाहूयात त्याचीच ही काही दृश्य. मी विजलो बाबू. दोडामार्ग तालुक्यातील मोरलीत बाहुबली हत्तीचं दर्शन झालंय. पाहूयात. हॅलो कांबळे भाऊ. हॅलो सर, आमच्यासोबत ती आहे ती बाहुबली आमच्यासमोर आहे. आमच्यासमोर बाहुबली नदीच्या पलीकडे उभा आहे.
हॅलो कांबळे भाऊ. हॅलो सर, आमच्यासोबत ती आहेत ती बाहुबली. बाहुबली आमच्यासोबत आहे. आपल्यासोबत बाहुबली तिच्या पलीकडे उभा आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचं विलिनीकरण झाल्यास आमदार म्हणून मला सर्वाधिक आनंद होईल असं मत आमदार दत्तात्रय भरणे यांनी व्यक्त केलं आहे. आता सभासदांना आव्हान एकच आहे की छत्रपती सहकारी साखर कारखाना याचं जे वैभव, पूर्वीचे जे वैभव आहे आपल्याला आता पुढे न्यायचंय. आणि जो पूर्वी छत्रपती सहकारी साखर कारखाना जी परिस्थिती होती, मी पण या कारखान्यावरती चेअरमन होतो, त्यावेळेस कारखान्याची खूप आर्थिक परिस्थिती खूप एक स्ट्रॉंग होती. आणि तीच आता कारखान्याची परिस्थिती, कामगारांचा वेळेवर पगार होतो. छत्रपती कारखान्याचा पगार हा वेळेवरच नेहमी झालेला आहे. पण सभासदांचा वेळेवर ऊस तोडणी आणि सभासदांना याच्या जो तुटलेला ऊस त्याला एक चांगल्या प्रकारात ऊसाचा बाजारभाव, या दोन गोष्टीवर भविष्यामध्ये आमचं सर्वांचं लक्ष राहणार आहे. पृथ्वीराज बापू जाचकांच्या नेतृत्वाखाली या कारखान्याचं कामकाज हे भविष्य काळामध्ये व्यवस्थित चालणार आहे. आणि त्याला सगळ्यांचा, आमच्या सर्वांचा, या राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब असतील, मी स्वतः असेल, आमच्या सर्वांचं सहकार्य या बाबतीमध्ये जाचक बापूला राहणार. कसं आहे, तुम्हाला ह्या गोष्टी माहिती नसेल, कदाचित दादाला पहिली निवडणूक असेल की फक्त यावेळेस 4च सभा घ्याव्या लागल्या. दादा प्रत्येक गटामध्ये दादा यापूर्वी सभा घेतात साधारणतः. आणि शेवटी राज्याचे उपमुख्यमंत्री असले तरी शेवटी त्या छत्रपती सहकारी साखर कारखान्याचे ते सभासद आहेत. त्यांचा सगळा स्वतःचा सगळा ऊस हा छत्रपती सहकारी साखर कारखान्यावरती जात असल्यामुळं आणि स्वतःची राजकीय सुरुवात दादांची असेल, माझी असेल, त्या छत्रपती सहकारी साखर कारखान्यावरती झालेली आहे. त्यामुळे निश्चित एक ह्या कारखान्याचं त्यांचं भावनिक नातं आहे. माझंही चेअरमन म्हणून या कारखान्यावरती माझी राजकीय सुरुवात सुद्धा या कारखान्यावरती संचालक म्हणून झालेली आहे. माझंही या कारखान्यावरती भावनिक नातं असल्यामुळं भविष्य काळामध्ये निश्चित प्रकारे या कारखान्याच्या भविष्य काळामध्ये कारखान्याची आपण एक उन्नती म्हणतो, उन्नती म्हणण्यापेक्षा हा कारखाना कसा नावलौकिकाला, आमच्या काळामध्ये जो कारखाना राज्यामध्ये टॉप 5 मध्ये असायचा, टॉप 5 नेण्यासाठी निश्चित प्रकारे जाचक बापूने त्यांच्या सर्व संचालकाला आमच्या सगळ्यांचं सहकार्य राहणार आहे. मामा, खरं तर ही निवडणूक सातत्यानं एकाच मुद्द्यावरती चर्चेली जाते की पूर्वीचं गतवैभव प्राप्त करायचं, गतवैभव प्राप्त. नेमका कारखाना अडचणीत कशामुळे आला? कारण तुमची सत्ता होती. नाही, कारखाना अडचणी येण्यामाग काय कुठल्या ह्या संचालकांचा, आजी माझी संचालकांचा दोष आहे असं मी मानणार नाही. खरंच आपल्या सगळ्यांना माहिती आहे की दुष्काळी परिस्थिती, आपल्या सगळ्यांना माहिती आहे की साखरेचे दरामध्ये असणारे चढ उतार, आणि यामध्ये निश्चित प्रकारे पूर्वी कारखान्यात आपला ऊस बाहेर घालवण्यासाठी झालेला खर्च किंवा बाकीच्या अनेक गोष्टी याला कारणीभूत आहे. आणि त्यातूनच कारखाना खरं तर आपला असा तोटा किंवा आपण थोडा अडचणीत सतत कारखाना अडचणीत आला. परंतु जर सभासदांनी सगळा स्वतःचा ऊस या कारखान्याला जर भविष्यापुढे दिला, 2-3 वर्षामध्ये तुम्हाला कारखान्याची सगळी परिस्थिती बदललेली दिसेल. विरोधक सातत्यानं विचारतायत की नैतिक अधिकार आहे का मतदान मागण्याचा, किंवा ज्यांनी कारखाना तोट्यात घातला तेच अशा पद्धतीने प्रचार करतायत की पूर्वीचं गतवैभव प्राप्त करून द्यायचा. यावर विरोधकांना त्यांचं काय चुकीचं, विरोधकांना विरोध करणं किंवा काय बोलणं हे त्यांचं काम आहे. ते त्यांचं काम करतायत. आम्ही आमचं काम
कारखाना भविष्यामध्ये चांगला कसाही राहील त्या बाबतीमध्ये राज्याचे उपमुख्यमंत्री दादा असतील, राज्याचा मंत्री म्हणून मी असेल, जे काय सहकार्य या कारखान्याला करता येईल तो करण्याचा प्रयत्न भविष्य काळामध्ये निश्चित प्रकारे आम्ही करू. इंदापूरची जर परिस्थिती इतकी चांगली, ऊस इतका जवळ आहे, तो राज्यामध्ये देश आता करत ते पण देशाचे अध्यक्ष म्हणून देशात नंबर 1चा भाव मिळाला पाहिजे. परंतु ठीक आहे, त्यामुळं आपल्याला ते काय त्यांच्याबद्दल काय म्हणायचं नाही, त्याच्यावरती आज टीका टिप्पणी आपल्याला कोणावरती आपल्याला करायची नाही. परंतु निश्चित प्रकारे त्याही कारखान्याला जे काय सहकार्य, तोही कारखान्याचा कामगारांचा वेळेवर पगार मिळवण्यासाठी सभासदांचा चांगला भाव, 23-24 फेडरेशनच्या अध्यक्षाचा बाजारभाव हा देशात टॉप 5 मध्ये राहिला पाहिजे, तोही कसा मिळण्यासाठी आमच्याकडून काय सहकार्य लागेल तो करण्याचा आम्ही प्रयत्न करू. तुला तेच पाहिजे ना. संजय राऊतांचं पुस्तक येतंय, कसं बघताय? पुस्तक वाचणार आहे का? वाचणार ना, पुस्तक वाचलंच पाहिजे ना. माझं म्हणणं आहे संजय राऊतांचं पण वाचलं पाहिजे आणि सर्वांचंच वाचलं पाहिजे. मी पुस्तक थोडे वाचतो कधी कोणाकोणाची, आणि तुम्ही जरी छापलं किंवा तुम्ही जरी लिहिलं तर तुमचं पण पुस्तक वाचेल मी. दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येणार अशा चर्चा सुरू आहे, तुमचं नेमकं याबाबत काय मत? दोन्ही राष्ट्रवादी एकत्रित असल्या तर निश्चित प्रकारे सर्वात जास्त आनंद मलाच होईल. परंतु शेवटी हा निर्णय अजितदादा पवार साहेब, सुनील तटकरे साहेब, प्रफुल्लभाई पटेल साहेब, हे आमची ज्येष्ठ वरिष्ठ मंडळी, त्या बाबतीमध्ये जो काही योग्य तो निर्णय घेतील, तो निर्णय आम्हा सर्वांना मान्य असेल. शरद पवार यांच्या गटातील एक गट जो आहे, तो आमदाराचा गट आहे, तो म्हणतोय की अजितदादा सत्तेत आहेत, सत्तेत जावं. तुम्ही याबाबत नेमकी भूमिका काय म्हणजे तुमची घेणार आहे? आम्हाला मगाशी म्हटलं आम्हाला आनंदच आहे. म्हणजे उलट हे सगळं हे जे कुटुंब आहे, आज जरी तुम्हाला दिसलं तर हे कुटुंब एकत्र राहावं ही आमची सगळ्यांची इच्छाच आहे, आणि त्यांनी एकत्र राहावं याबद्दल कोणाला दुमतच नाही. तो आनंद सगळ्यात जास्त तो सगळ्यात जास्त आनंद इंदापूरचा आमदार म्हणून आणि बारामती तालुक्याचा एक शेजारचा आमदार म्हणून तो कदाचित राज्यामध्ये तो आनंद मला जास्त असेल. बीडसाठी विशेश पोलीस अधिकारी नियुक्त करा अशी मागणी खासदार बजरंग सोनवणे यांनी केली आहे. पाहूयात. स्टार साठी मी गेली 6 महिने झालं संतोष देशमुखचा ज्या दिवशी मर्डर झाला तेव्हापासून ओरडतोय. सगळ्यांना संसदेत असेल, काही आमदार त्यांच्या विधानसभेत असतील बोललेले, लोकप्रतिनिधी वेगवेगळ्या पक्षाचे सर्वजण बोलतायत, सर्व सामाजिक संघटना बोलतायत, सर्व जाती धर्माचे लोक या गोष्टीची निंदा करतात किंवा या गोष्टीचं कुणीही समर्थन करत नाही. पण या गुंड प्रवृत्ती ज्या वाढत चाललेल्या आहेत, त्या गुंड प्रवृत्तीला चेक द्यायचं काम पोलीस यंत्रणेनं करायला पाहिजे. आणि माझी आज तुमच्या सर्वांच्या माध्यमातून महाराष्ट्राच्या जनतेला पण सांगायचं आणि महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री गृहमंत्री असल्यामुळे त्यांना विनंती करायची, या जिल्ह्याचे पालकमंत्री म्हणून अजितदादा पवार साहेब आहेत त्यांना पण विनंती करायची की परळी पॅटर्न मध्ये जे काही विषय चाललेला त्याच्यासाठी एक विशेष अधिकारी, SP लेवलचा एक वेगळा अधिकारी या क्राईम साठी नेमला पाहिजे, तरच बीड जिल्ह्याची कायदा व सुव्यवस्था पूर्ण पदावर येईल असं वाटतंय. बीड जिल्ह्याची कायदा व सुव्यवस्था जोपर्यंत पूर्व पदावर येणार नाही, आता प्रत्येक जण आम्ही काही बोललं की त्याचा अर्थ असं म्हणतात की तुम्ही याच्यात बीडला बदनाम करू नका, हे मारायला लावतंय कोण, ही जवळ कुणाच्या, ही करतंय कोण, याला मागं लागतंय काय. मी ठामपणाने सांगेल, परळीत ही जी प्रवृत्ती आहे ती 90-92 पासून मस्तावलेली सत्तेची मस्ती आलेल्या लोकांपासून ह्याचा उगम झालेला आहे. त्याच्यामुळे हे विषय होत आहे. कारण 92च्या काळापासून परळी या सभोवताला सत्ताच दिसली, त्याच्यामुळे सत्तेच्या बाजूनं वलय असल्यामुळं सत्तेचा कुठंतरी आपल्याला राज आश्रय मिळतं या नावाखाली हे लोक यांची दादागिरी, गुंडगिरी त्या असा प्रकार करत आहेत. तर या प्रकाराला थांबवायचं असेल तर यांना कुठंतरी प्रत्येक वेळेस विषय तिथंच येतो, राग येतो, काय येतो हा विषय सगळा. आता पण ही घटना माझ्या तरुणावरची एवढा मोठा हल्ला झालाय, तर त्याचं काही शुल्लक कारण आहे, काही कारण आहे, आणि त्याला काय बोललं जातंय, काय काय म्हणलं जातंय, तर खूप वाईट पद्धतीचे प्रचार केलेले आहेत. त्यांना पण काय करायचं याच्यावर पूर्ण केलेलं. त्याच्यामुळे या प्रकार थांबवायचा असेल तर बीड जिल्ह्यातील परळी हेडक्वार्टर करून एक त्या IS लेवलचा अधिकारी, SP लेवलचा जे काय अधिकाऱ्याची नियुक्ती केली पाहिजे. बीड जिल्ह्यातले जेवढे पोस्टिंग झालेले आहेत मलिद्याच्या जागेवर किंवा ज्यांच्या सोयीनुसार असे लोक बदला म्हणून मी गेली 6 महिने झालं प्रशासनाला बोलतो, पण एकही बदलला जात नाही. SP साहेब म्हणता 10 दिन रुको, 15 दिन रुको, अभी बोलते हैं कि अभी 1 महीने के अंदर, ये मई महीने के अंदर सब ट्रांसफर होने वाला है, हो जाएगा. तो अल्लाह जाने ऊपर वाला क्या पता.
एसपी काम करतात पण एसपी काम करतात मात्र खालचे अधिकारी कुठतरी काम करतात दिसतंय. नाही, एसपी साहेब काम करतात याच्यावर माझं दुमत नाही किंवा आक्षेप नाहीये. माननीय एसपी साहेबांना माझी विनंती आहे, मी त्यांना वारंवार बोललेलो आहे. ही घटना घडली मला 11:15 वाजता रात्री, जसा व्हिडिओ बघायला मिळाला तसा मी एसपी साहेबांना मेसेज केलेला. एसपी साहेब खूप चांगलं काम करतात म्हणून बऱ्याच वेळेस बोललो, बरं या मॅटर मध्ये एसपी साहेबाचा सिंगल रिप्लाय आला नाही तर प्रत्येक गोष्टीत रिप्लाय येतो. कलेक्टर साहेब सुद्धा आता नवीन आलेत, मी त्यांचं सुद्धा कौतुक करेल की त्यांनी सुद्धा नुसतं म्हणजे प्रत्येक वेळेस अटेन्शन मध्ये आहे. कारण मला काही कोणी अधिकाऱ्याची बाजू घ्यायची किंवा विरोध घ्यायचा हा विषय नाही किंवा विरोध करायचा. जो अधिकारी काम चांगलं करतो, पण एसपी साहेबांना मी मेसेज केलेला, जो जसा मला आलेला व्हिडिओ पाठवला त्याच्यावर त्यांचा सिंगल रिप्लाय आतापर्यंत आला नाही. मी त्यांना येऊन सुद्धा 36 ते 38-40 घंटे झाले, त्यांना व्हिडिओ पाठवला, त्याच्यावर काय अशी माहिती सांगितली जात नाही. त्याच्यामुळे एसपी साहेब काम करतात त्याच्यावर आमचं दुमत नाही किंवा त्याच्यावर आक्षेप नाही. पण जे लोक खाली बसलेले आहेत पोलीस स्टेशनला, विशेषतः परळीतले हे सर्व लोक बदलल्याशिवाय परळी तालुका शांत होणार नाही. आणि जे लोक आता इथं सुद्धा येऊन काही लोक यांना पण त्रास देत आहेत, मी आत्ताच एसपींना आणि त्यांना सर्वांना इथं तुमच्याकडनं गेलं की सांगणार आहे. कारण रात्री 1:30 वाजता येऊन कुणीतरी दरवाजा वाजून आणखी परत दादागिरी करतायत. या मुलाला सुद्धा कुणीतरी सांगितलं की आमचा मुलगा याच्यात नाहीये. व्हिडिओ मध्ये जेवढे दिसतात तेवढे ओळखून त्यांनी पोलिसांनी कारवाई केलेली आहे. आणि जर का कुणी मस्तावलेवणी करल तर त्याला एकालाही सोडू देणार नाही, एवढा माझा शब्द सर्वांना करा. उद्या अजितदादा आहे त्यासंदर्भात आपण अजितदादांनी भेटणार का, बोलणार का? मी जर एसपी साहेबांनी पोलीस यंत्रणेनं आज संध्याकाळी 5 वाजेपर्यंत योग्य ती कारवाई नाही केली तर उद्या बीड जिल्हा बंदची हक्क देणार. त्याचा निर्णय रात्री संध्याकाळी 8 वाजेपर्यंत डिक्लेअर करणार आहे. त्याच्यानंतर अजितदादांचं बघू. विशेष म्हणजे परळी मतदारसंघासाठी काही विशेष अधिकारी मागवणे. मी तेच सांगितलं की परळी मतदारसंघासाठी नाही, परळी आणि सभोवतालचा भाग, आता जेणेकरून अंबाजोगाईपर्यंत आमच्या लोन आलं की पर्यंत येऊन संतोषांना देशमुखांचा मर्डर केला. या सगळं जी लोन पुढे येतंय त्याला जर थांबवायचं असेल आणि बीड जिल्हा स्वच्छ करायचा असेल तर एक एसपी लेवलचा अधिकारी पेशल याच्यावर नियुक्त केला पाहिजे. त्याच्यासाठी मी माननीय अजितदादांना बोलणार आहे. अजितदादा उद्या येणार आहे, होणार आहे, भेटे का नाही हे मला सांगता यायचं नाही. आज या पार्श्वभूमीवर काय काय होणार ते काळ वेळ ठरवून, पण एसपी आणि पोलीस यंत्रणेनं त्यांच्यावर पूर्ण कडक कारवाई केली पाहिजे. त्यांची मस्ती जी आलेली सत्तेची, ती मस्ती सत्तेच्या जीवावर जी काही लोक करतायत या गोष्टी थांबल्या पाहिजेत. आणि या आता कुणीतरी त्याला काहीतरी वेगळं म्हणतं की कोणतं स्टंटबाजी करायची, स्टंटबाजी करणे, रील्स करणे, मारण्याचे रील्स करतात त्याचे स्टंट, त्याला वेगळं वळण द्यायचं मीडिया सुद्धा कृपया करू नये. कारण याच्यासाठी याला मारलेलं आहे की ज्या दिवशी लोकसभेची निवडणूक झाली तेव्हापासून तरी प्रत्येकाचा वाचपा, ज्याने कुणी लोकसभेत मतदान विरोधात केलंय, ज्यांनी कुणी विधानसभेला केलंय, आणि आता मग आमची दहशत किती आहे, आम्ही किती मारतो. आता या मुलाला काय म्हणलं गेलं, तुझा संतोष देशमुखच करणार, याचा करायचा. नसीब त्याचं चांगलं की तिथं काही गावातले किंवा कुणी दर्शनाला आलेले लोक त्या मंदिराच्या तिथं आले लग्नाचा कार्यक्रम होता. ते काय असेल ते लग्नाचा कार्यक्रम त्या मंदिरात तिथं, मला तेवढं डिटेल माहित नाही, पण त्यांनी जी मला सांगितलं की तिथं जी काही लोक आले त्यांनी बघितलं आणि त्यांनी बघून ज्यावेळेस लोकांचा मॉब आला त्यावेळेस ते पळून गेले. म्हणजे एक प्रवृत्ती एका मुलाला, जेव्हा हा कुठंतरी एक याच्या सप्त्याचा कार्यक्रम होता, जलालपूर म्हणून परळी जवळ गाव आहे, तिथं गेलेला, तिथं त्याचा अर्थ यांचा काही संबंध नाहीये. ज्या या गुंड प्रवृत्तीच्या या सर्व तरुणांनी ज्या मुलांनी मारलंय त्या मुलाचा याचा काही संबंध नाही. पण कुठेतरी संशय, आता इथं एवढे जण जमलेत, 1000 लोक आहेत, त्याच्यातले सगळे लोक मलाच बघायला आलेत असं आहे का, पेशंटला बघायला आलेत असं आहे का, तुम्हाला भेटायला आलेत असं का, नाहीये. आता इथं आले ज्याच्या त्याच्या कामाला आलेले असतात, तसा तो मुलगा त्याच्या कामानं त्याच्या मामाच्या गावावर आला आणि तिथे सप्त्याला पाहुणेकडे बोलवलं म्हणून तो होता. पण त्याला तसं नाही की त्यांना संशय त्याच्या मनात धरला किंवा हा कुठंतरी बुद्धी एजंट होता, कुठंतरी यांनी लोकसभेला वेगळी भूमिका घेतली, याच्या नावाखाली याला उचलला आणि याला उचलून तिथून बेल्टनं आणि लाता बुक्या घालत आणला, गाडीत कोंबून मारून तिकडं घटनेश्वर मंदिरावर नेला आणि मंदिराच्या पाठीमागच्या वसाड जागेमध्ये त्याला फार एवढं मारलंय. तुम्ही जरी व्हिडिओ बघितले तर कसं पाया पडायला लावलंय, कसं काय करायला लावलंय. आता याला मी बोलल्याच्या नंतर याच्या पण जी संतोषांना देशमुखची प्रवृत्ती, जे लोक आले नसते त्याचा संतोषांना देशमुखच त्यांना करायचा होता. त्याच्यामुळे पोलिसांना किंवा सर्व यंत्रणेला माझी विनंती आहे की आणखी किती लोकांचा आमचा बळी घ्यायचा हे मला माहित नाही. कारण या यंत्रणेला साधूंना ताब्यात देखील घेतलं. आमचं समाधान त्या 7 जणांवर ताब्यात घेण्यावर नाहीये. हा प्रकार मूळ कुठून घडला, कशामुळे यांनी उचललं, याचा तपासात या यंत्रणेने झाला पाहिजे. जे जलालपूर जिथं मूळ आहे त्या जलालपूरमध्ये काय घटना घडली, तिथं कशामुळे हे केलं, त्याच्याप्रमाणे त्याच्यावर सर्वांवर कारवाई झाली पाहिजे. आणि या कारवाईतून जोपर्यंत त्याच्यावर कारवाई होणार नाही
तोपर्यंत आम्ही समाधान नाही. पप्पा, बीड जिल्ह्यातील कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न आपण पाहतोय. या अनुषंगाने तुम्ही खासदार म्हणून गृहमंत्र्यांकडे काही पाठपुरावा? मी माननीय मुख्यमंत्री गृहमंत्री आहेत, त्यांना वेळ मागितलेली बहुतेक 27 तारखेला या म्हणून त्यांच्या खालच्या लोकांनी मी त्यांना रात्रीच बोललेलो आहे. तर आणखी कन्फर्म वेळ नाही, पण 27ला वेळ मिळण्याचा अंदाज आहे. 27ला जर मला वेळ मिळाली तर मी जाणार. अजितदादांना पण भेटणार पालकमंत्री म्हणून, आणि खूप कर्तव्यदक्ष काम करतात असं त्यांची ख्याती आहे, त्याच्यामुळे त्यांना पण भेटणार. आणि मी त्यांना एकच मागणी करणार की बीड जिल्ह्यासाठी, कारण मी केलेली मागणीच आहे, मी केलेली मागणी मान्य करायची की नाही, विरोधी पक्षाचा खासदार आहे, हा त्यांचा अधिकार आहे. पण कसं त्याला आपल्याला जसं पाहिजे तसं करून घ्यायचं हे पण मला माहित आहे. पण मी संविधानाच्या कायद्यामध्ये चौकटीमध्ये मला जो अधिकार आहे त्या अधिकारानं त्यांना मागणी करणार आहे की बीड जिल्ह्यासाठी एक एसपी लेवलचा नवीन अधिकारी नियुक्त करा, त्याच्या खाली सगळी टीम द्या. एखादा गुन्हा झाला की त्याला एसआयटी नियुक्त होते, कव्हर करणार, त्याच्यापेक्षा एक अधिकारी नेमा. आणि अधिकारी जर नेमला तरच आपल्या बीड जिल्ह्यामध्ये परळीतलं चाललेलं जी पिलावळ जी आमच्या बीड जिल्ह्याच्या टोकापर्यंत येईल, इकडे आंबोऱ्यापर्यंत, ती कुठेतरी थांबेल. आणि परळीवाल्यांना थोडस गुंडगिरी करणाऱ्यांना ती कुठेतरी चपराक बसेल असं मला वाटतं. नाही, याच्यात हिंमत येते म्हणजे तेच बोलतो ना, यांना परळीमध्ये 90-92 पासूनची सत्ता आली, सत्तेच्या जीवावर जे काही मस्तावले, ज्यांच्याकडे पैसा आला, बोगसगिरी आली, आज हा विषय आणखी प्रचंड परळीच्या बाबतीत खूप वेगळा विषय. त्या विषयात आज ते विषय नाही घालायला पाहिजे, पण तुम्हाला कशी मस्ती येते ते सांगतो. परळी तालुक्यातली आणखी मी प्रेस घेऊन तुम्हाला बोलणारही होतो, पण आज विषय आहे तर मी सांगतो तुम्हाला की परळी तालुक्यामध्ये तुमचा नांदेड असेल, परभणी असेल, लातूरचा काही भाग, जालना असेल, 4-5 जिल्ह्यामध्ये परळी तालुक्यातल्या 100 एका गावातल्या 100-200 लोकांनी विमा भरलाय. ऑफलाईन पद्धतीने त्याची तक्रार आहे. विशेष गोष्ट ही की ऑफलाईन पद्धतीने त्याची तक्रार आहे, आणि कृषी अधिकाऱ्याने सुद्धा त्याचे पंचनामे ऑफलाईनच केलेत. आणि ऑफलाईन त्याची तक्रार नोंद करून एका पट्ट्याला 80-90 लाख 1 करोड रुपये येतात. त्यांना सुद्धा माझी तुमच्या सर्वांच्या माध्यमातून विनंती आहे, सूचना आहे, ते पैसे परत करा, नाहीतर तुम्हाला सुद्धा शासनाच्या नियमाप्रमाणे तुमच्यावर कारवाई करायच लावू. पण ही जी गोष्ट आहे, आज जवळपास 400-500 करोड रुपये एकट्या परळी तालुक्यात विम्याचे आले असतील, ऑफलाईन तक्रारी आहेत. आणि ह्या तक्रारी कृषी खात्यानं सर्टिफाईड करून दिलेल्या आहेत, त्याच्यामुळे त्यांना पैसे मिळाले. एवढा मोठं ही आहे, ही सुद्धा मी पालकमंत्र्यांना उद्याच्या जर मिटिंग झाली तर बोलणार आहे. पालकमंत्र्यांचा वेळ सारखा खालीवरी होतोय, कारण त्यांनी 8:15ची वेळ दिली होती. पुन्हा कलेक्टर म्हणले की नाही बदलली, आता आणखी काय बदलली ते माहित नाही. आता एखाद्या वेळेस 8:15ची ठेवून इकडला जवळ येणार कॅन्सल होतं माहित नाही, कारण आता ही घटना घडली म्हणजे परळून जायचं होतं नांदेड, त्याचं काय रूट असेल माहित नाही. पण ती उद्या जर बैठक झाली तर मी बैठकीत हा पण विषय बोलणार, विशेष अधिकाऱ्यांचा पण विषय बोलणार. कारण ही विमा घोटाळा एवढा मोठा घोटाळा आहे की बीड जिल्ह्यात आतापर्यंत जेवढे काही घोटाळे झाले असतात त्याच्या सर्वात मोठा घोटाळा ही विमा घोटाळा आहे. आणि याची ऑफलाईन आज ही पैसे गोळा केले जातात. समजा ज्या 100 लोकांच्या नावावर पैसे आलेत, ज्यांनी कुणी हे घोटाळा करायला लावला की ज्यांनी कृती केलंय, अशा लोकांचे नावं, त्यांचे ही सगळं ते सीएससी सेंटरवर झालेले घोटाळे सगळे, या सीएससी सेंटरच्या चौकशा झाल्या, आले सुटले. आणि आता पैसे ज्यांना मिळाले ते पैसे जर त्यांनी भरले नाही शासनाला तर त्याला पण जेलमध्ये जावं लागेल. त्या सर्वांवर मोकाका लावावा लागेल. आणि मोकाका मला वाटतं अजितदादा असतील, गृहमंत्री म्हणजे मुख्यमंत्री लावतील, त्यांचं पण बीड जिल्ह्यासाठी खूप विशेष लक्ष आहे. पण काय होईल की त्यांच्या लक्ष देताना त्यांना जरा इझी लक्ष दिले, त्यांना वाटायला की आम्ही सांगितलं आदेश म्हणजे मान्य, पण तसं होत नाहीये. तिथं विशेष लक्ष देताना विशेषच अधिकारी द्यावा लागेल, विशेष अधिकारी दिला तरच होईल. काल अजितदादा सांगितलं की या गुन्हेगाराची पार्श्वभूमी तपासण्यात येईल, त्याच्यातून मोकाका लावण्यात येईल. ठीक आहे ना, मी म्हणतो माननीय अजितदादांचं स्टेटमेंट मी पण पाहिलं. त्यांनी बोलले की जर काय झालं असेल तर मी आदेश केलेले आहेत, मी त्यांना सर्वांना सूचना दिलेल्या आहेत, मी त्या सूचनेचं कौतुक करेल. पण माझं म्हणणं आहे की हे एवढे प्रकार होत आहेत, उघडकीस येतात, त्याच्यापेक्षा किती प्रकार असतील की उघडकीस न होणार आहे. आज ह्या मुलाच्या इथं सांगितलं की माझ्या मुलाचं नाव कमी करा, किंवा आमचा एक व्यक्ती नाही त्याचं नाव कमी करा. त्याचं जर काय नाव कमी नाही केलं तर आम्ही आणखी याला उचलून सुटून आला, आम्ही सुटून आल्यावर मारू. म्हणजे किती दहशत ठेवायचे. आणि पोलीस आणि मी आता इथल्या पीआयला सांगणार आहे, टीमला सांगणार आहे की या मुलाला संरक्षण द्या, संरक्षणाची गरज आहे, नाही तर या माझ्या मुलाला इथं पण मारलं जाईल. अरे काय गुन्हा आहे त्याचा, 12वी पास झालेला मुलगा आहे, 12वी आत्ताच झाली त्याची, त्याचं शिकायचं वय आहे, आणि त्याला तुम्ही गुंडगिरी मध्ये आणताय. धमकी ज्याचं एक जणाचं कुणाचं नाव आहे, त्याचं ज्याला वाटतंय 7 मुंडे नावाचा कुणीतरी व्यक्ती आहे कोकवाडीचा, तो असं काहीतरी धमकी दिली की त्यानं की जर तुम्ही त्याला पण सांगतो की तुझं धमकी देशील तर राजा सोपं जाणार नाहीये, तू कुठल्या मस्तीवर येऊ नको, की कुणाच्या मालावरच असताय, माझं कुणी करत नाही असं नाही. तुम्ही एका बी मुलाला जर कुणी काही केलं तर त्याला आम्ही सोडणार नाहीत असं आमचं मत नाही.
आम्ही चेतावणीपर बोलायचं नाही म्हणून मी टाळतोय, पण माझी विनंती आहे की असं जर करून एक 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 गरीब हे सगळे मुलं आहेत, लहान लहान यांना मारताय, त्याचा परत त्याला ज्या पद्धतीने संतोष देशमुखचं केलं त्याच लघु शक्य करणार आम्ही असं म्हणत होतो करायची, तर ते लोक आले. म्हणजे असं बघा, त्याला पाणी पाणी करत होतं तर त्याला त्या पद्धतीनं पाणी न देता दुसरंच आणखी काही करायचं, ही जी यांची हे होतं. तर ह्या गोष्टी सुद्धा आपण कुठंतरी पोलीस यंत्रणेने सुद्धा केल्या. आता पोलीस यंत्रणेला इथल्या पोलीसला तिथल्या पोलीसला कळलं नाही, इथं आणखी याला याच्या जीवाला धोका आहे, याच्यानंतर इथे एखादा गारड तरी दिला पाहिजे, कुणीच दिला नाही आणखी गारडाला. मी आता एसपीना बोलणार आहे की त्याला गारड दे, स्पेशल त्याच्या एक रूमला एक गारड दिला पाहिजे. आणि त्याचे पूर्ण डॉक्टरना पण आता मी भेटणार आहे. आणखी डॉक्टरना सांगितलं त्याचे रिपोर्ट्स आहेत, काही नॉर्मल्स आहेत, काही थोडी इंजुरी पण आहे, पण नॉर्मल्स रिपोर्ट असले पण त्याचे ब्लडच्या बाबतीत प्रॉब्लेम आहे, कारण त्याला मसल्स सगळे मारलेले आहेत. खूप म्हणजे कसं मारले व्हिडिओ मध्ये तुम्ही सर्वांनी बघितलं, उभा महाराष्ट्र बघतोय. त्यामुळे अशा म्हणजे किती वाईट प्रतीनं मारतायत, क्रूर प्रतीनं मारायचा प्रयत्न करतायत. त्याच्यामुळे ह्या सर्व प्रकार आपल्याला थांबवायचा असेल तर विशेष अधिकाऱ्याची नियुक्ती झाली. पप्पा, तुम्ही वारंवार जेलमधले काही आरोपी हलवण्याबाबत बोलताय, आणि जेलच्या दुसरे कुणी आले तरी त्यांना बाहेर, अगोदरचे कुणी ह्यांचे कुणी असले त्यांचं यांना जी सवलती द्यायच्या या सवलत. मग गृहमंत्र्यांनी एवढं, आता आपण सगळं मीडियाला बोलतोय, ओपन बोलतोय, सर्वांना सर्व माहिती आहे. आमची एक शहानिशा तर करा, गृहमंत्र्यांनी कुठे स्टेटमेंट तरी करायला पाहिजे. मी आज परत मुख्यमंत्र्यांना ते बोलणार आहे, मुख्यमंत्री महोदय तुम्ही गृह खातं सांभाळायला सक्षम असाल, पण आमच्या बीड जिल्ह्याचं गृह खातं जे चाललंय की गृह खात्याचा जो कारभार आहे त्याच्या बाबतीत बोललो, जेलरच्या बाबतीत. कारण आता जेलरला काय व्यवहार झालाय मला कळा ना, पण जेलर अगोदरचे लोक बी उचलतो, नंतर आलेले पाठवतो, आणि हे का ठेवतो, काय करायचं यांना, काय जावा येते शासनाचे. त्याच्यामुळे जेल प्रशासनावर आमचा 1% भरोसा नाहीये. जेल प्रशासन भ्रष्ट पद्धतीने काम करतंय असा मी पहिल्यांदा आरोप करतोय. त्याच्यामुळे जेलला सुद्धा मी मागं पण म्हणलेलो मला अधिकारी काही व्हिजिट करायचा, पण मला जाता येते हे मला कळलं, मी व्हिजिट करायला जाणार आहे. धन्यवाद. कोकणातील रत्नागिरी जिल्ह्यात लोटे औद्योगिक वसाहतीमध्ये आज दुपारी 2च्या सुमारास भीषण आग लागली आहे. एका रासायनिक कारखान्याला आग लागल्याची माहिती समोर येते. याचं कारण अद्याप समजू शकलं नाही. औद्योगिक वसाहतीचं अग्निशमन दल घटनास्थळी पोहोचलं आहे. आग नियंत्रणात आणण्याचे प्रयत्न सुरू आहेत. दरम्यान जवळ अनेक रासायनिक कारखाने असल्यानं सतर्कतेचा इशारा परिसरातील अन्न कारखान्यांमध्ये सायरन वाजवून देण्यात आला आहे. दक्षिण कोकणातील प्रसिद्ध व जागृत देवस्थान तुळस येथील ग्रामदैवत नराचा नारायण श्रीदेव जयतीराचा वार्षिक उत्सव सोमवार दिनांक 26 मे पासून सुरू होणार आहे. यानिमित्त मंदिर परिसरात जय्यत तयारी सुरू आहे. पाहूयात.
श्रीदेव जयतीरचा वार्षिक उत्सव म्हणजे तुळस गावाला मोठी पर्वणीच असते. तुळस गावासहित दशकृषीतील नागरिक चाकरमानी या उत्सवाची आतुरतेने वाट पाहत असतात. या उत्सवात मिठाई खेड्यांबरोबरच शेतीसाठी लागणारी अवजारे विक्रीसाठी येत असतात. नवसाला पावणाऱ्या या श्रीदेव जयतीर उत्सवाला स्थानिक भाविकांसहित मुंबई, पुणे, गोवा या ठिकाणून लाखो भक्त मंडळी दर्शनासाठी येतात. यामुळे या उत्सवाच्या पार्श्वभूमीवरती देवस्थान कमिटीच्या वतीने चोख नियोजन करण्यात आलंय. मंदिराला रंगरंगोटी करण्याचं काम अंतिम टप्प्यात आलंय. मंदिर व मंदिर परिसरात आकर्षक विद्युत रोषणाई करण्यात येणार आहे. तसंच विविध दुकानं मांडण्यात येणार आहे. यावर्षी दुकानांचं योग्य नियोजन व्हावं या दृष्टीने दुकान ठरण्याची परवानगी कमिटीकडून घेण्याची अट ठेवण्यात आली आहे. 11 दिवस चालणाऱ्या या उत्सवाची सांगता बुधवार 4 जून रोजी कवळासाने होणार आहे. 24वा झी सिने अवॉर्ड 2026 सिंधुदुर्ग जिल्ह्यात होणार असल्याची घोषणा करण्यात आली आहे. झी समूहानं आयोजित केलेल्या झी सिने अवॉर्ड कार्यक्रमात राज्याचे मंत्री व सिंधुदुर्गचे पालकमंत्री नितेश राणे यांच्या उपस्थितीत ही घोषणा करण्यात आली आहे. पाहूयात. हा कार्यक्रम म्हणजे एक पुरस्कार सोहळा नसून संपूर्ण सिंधुदुर्ग आणि कोकणकरांचा स्वप्नपूर्ती सोहळा असेल असा विश्वास मंत्री नितेश राणेंनी व्यक्त केला आहे. कोकण म्हणजे कलेचं माहेरघर असून कलेचा समृद्ध वारसा लाभलेल्या कोकणातून महाराष्ट्राला अनेक दिग्गज कलाकार आणि साहित्यकार दिले आहेत. यासोबतच सिने क्षेत्रातही कोकणचं मोठं योगदान आहे. कोकणातील कला संस्कृतीला वाव मिळावा, ती जपली जावी असा माझा मानस आहे. त्या हेतूनं झी समूहानं आयोजित केलेल्या झी सिने अवॉर्ड कार्यक्रमास उपस्थित राहून पुढच्या वर्षीचा 24वा झी सिने अवॉर्ड 2026 सिंधुदुर्ग येथे संपन्न अशी घोषणा केल्याचं राणेंनी जाहीर केलं. From the majestic Sindhudurg Port, standing tall amidst the Arabian Sea to the magical beaches of Tarkarli and Devbag, it's a coastal paradise waiting to be explored. We are extremely excited and proud to announce Zee Cine Awards 2026 destination partner in our very own Sindhudurg in Maharashtra, guys. या सोहळ्याच्या निमित्तानं बॉलिवूडमधील अनेक दिग्गज कलाकार आपल्या कोकणात येतील, इथली संस्कृती परंपरा यांचा अंगीकार करतील. त्यामुळे कोकणातील पर्यटनाला देखील चालना मिळेल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. त्यामुळे येणारं 2026 वर्ष सिंधुदुर्गसाठी विशेष ठरणार आहे. सह्याद्री पट्ट्यातून जाणाऱ्या शक्तीपीठ महामार्गासाठी जमीन मोजणी सुरू आहे. हा महामार्ग व्हावा अशी राज्यकर्त्यांची इच्छा आहे. गेल्या कित्येक वर्षांपासून बांदा संकेश्वर हा महामार्ग सावंतवाडीतून जाईल असं सांगितलं जात आहे. मग सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या विकासाच्या दृष्टीने महत्त्वाच्या असलेल्या नियोजित बांदा संकेश्वर महामार्गाचं काय झालं? तो कुठे अडकलाय? सह्याद्री पट्ट्याच्या भागातून शक्तीपीठ महामार्ग नेमका कोणासाठी असा सवाल माजी आमदार शिवराम दळवी यांनी केला आहे. पाहूयात. सिंधुदुर्ग जिल्ह्यात पर्यटन विकासाचे अनेक प्रकल्प सध्या बसण्यात गुंडाळले गेलेत. कोकणातील आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यातील जनतेनं विकासासाठी आपल्या जमिनी वारंवार देत राहायच्या का आणि तुम्ही मात्र काहीच करणार नाही का,
हे किती दिवस चालणार असा प्रश्न माजी आमदार शिवराम दळवी यांनी उपस्थित केलाय. शक्तीपीठ महामार्ग हा कुठल्याही परिस्थितीत होणार नाही, कारण शेतकरी, जमीनधारक, गोरगरीब जनता यांच्या हा हिताचा रस्ताच नाही. आमदार दीपक केसरकर यांनी गेल्या काही महिन्याभरापूर्वीच बांदा संकेश्वर हा महामार्ग सावंतवाडीत जाणार असं म्हटलं होतं. त्याची निविदाही झाली आहे. मग हा महामार्ग सध्या कुठे अडकला आहे? हा महामार्ग होत असताना आणखी शक्तीपीठ महामार्ग नेमका कोणत्या विकासासाठी असा सवाल त्यांनी केला आहे. शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. लोटे औद्योगिक वसाहतीत भीषण आग, लाखोंचं नुकसान. शक्तीपीठ महामार्गाला डेगवे ग्रामस्थांचा तीव्र विरोध, जमीन मोजणी प्रक्रिया पाडली बंद. आणि झी सिने अवॉर्ड 2026 सिंधुदुर्गात. बातमीपत्रात वेळ झाली ते थांबण्याची. पाहत राहा बदलत्या कोकणचा बुलंद आवाज. कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण साध लाईव्ह. धन्यवाद.